महाराष्ट्र कर्नाटकात सीमावादावरून एकीकडे हमरी तुंबरी सुरू असताना श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनात बेळगाव जिल्ह्यातील कारवार तालुक्यातून गजेंद्र नावाचा मुरह्या जातीचा रेडा प्रदर्शनात आला असून त्याला 1 कोटी रुपये एवढा भाव देण्याची तयारी खरेदीदारांनी दर्शवली आहे. विलास नाईक यांचा हा रेडा आहे. त्यांच्याकडे 50 म्हशीही आहेत. यापूर्वी मुंबई पुणे राहुरी नगर सातारा बेळगाव येथील प्रदर्शनात त्याला नेण्यात आले होते. या रेड्याला पाहण्यासाठी प्रदर्शनात लोक गर्दी करत आहेत. विलास नाईक बेळगाव जिल्हा मंगसूळ गाव. त्याला रेड्याचं वजन 1.5 टन आहे. त्याचं नाव गजेंद्र आणि त्याला खाद्य बघा 15 लिटर दूध आहे दररोज आणि 2 किलो चपुरचंड आहे आणि 2 किलो पेंड 3 किलो आट्टा असं ऊस मग बाकीचा ऊस वगैरे सगळं खाते हो. आणि त्याला मागणी 1 कोटीच्यावर मागितली होती त्याला आणि त्याला दररोज 2000 खर्च आहे. आता आमची 50 मसरा आहे तो सर घरचं दूध आहे. हे मागितले हरियाणाचे पंजाबवाली मागितले आहेत आणि राहुरीला मागितले आहेत. 1 कोटीच्यावर मागितले तो. रत्नाई शिवारे शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव मुलांची भन्नाट दंगा मस्ती घोड्यावरील थरारक सफर रस्सीखेच झोका निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी लुसलुशीत हुरडा ताक आणि उसाचा रस गावरान मेवा खाण्याची मजा ताज्या भाजी सोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव टोल नाक्याजवळ सोलापूर. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल 94230669 आणि 88886969.